आणि बी गटामध्ये देखील मध्ये गडबड झाली आहे. गडबड आहे. बी गटामध्ये जर विचार करायला गेला तर कोणता संघ क्वालिफाय होणार. ए गटामधून ओ अँड डी स्पोर्ट हा संघ क्वालिफाय झाला असेल तर दुसऱ्या साईडला क्वालिफाय होणारा दुसरा संघ रुद्र स्पोर्ट हा ए गटातून असेल आणि बी गटातून क्वालिफाय कोण येणार आहे. आर्यन स्पोर्ट क्वालिफाय होतोय काय. पहिला संघ मिळाला असेल बी गटातून संघ आहे आर्यन स्पोर्ट संघ. पण तो सामना चालू करा. आर्यन स्पोर्ट संघ इथे दाखल झालाय. पहिला बी गटातून पहिला संघ असेल त्यावेळी सामन्याच्या दिशेने पण त्यांचा सिग्नल येतो. सामन्याला आरंभ इथे केला जातोय. पहिला चेंडू वाव स्काय जंप केली होती. चेंडू रोखू शकला नाही. या चेंडू 4 धावांसाठी आणि हा सामना दोन्ही संघांसाठी मच विन डिवायडेड. कबड्डीमध्ये जशी तिसरी डेड महत्वाची असते तसा सामना इथे महत्वाचा आहे. जो संघ जिंकणार तो क्वालिफाय होणार आहे. याच्यामध्ये होणार खूप मोठं घमासान युद्ध इथे केलं जाणार आहे. जो जिंकणार तो डायरेक्ट क्वालिफाय, हरला तो डायरेक्ट घरचा रस्सा. हर गया वो घर गया. जीत गया भाई सिकंदर. सिकंदर बनला. या चेंडूवरती चेंडू पाठवून दिला जातोय वावराच्या बाहेर 6 धावांसाठी. सर्व जुबात डीजे जुबात आता कॅमेरामन पण आमचा आहे. कॅमेरामनला जागा आहे. दहावी सावलीच्या दिशेने सर्व खूम डीजे जुमात. डीजे थोडस शांत होता. डीजे वाले बाबू जरा गाणं चला दे. या चेंडूवरती एक धाव. नो स्ट्राइक. स्ट्राइक आगाऊपणा तू केला कशाला आणि धावता धावता तू रनआउट झाला. ओळखले जाधव तो तीर्थ दाखल झालाय आणि तीर्थसाठी दाखल पहिला चेंडू बॅट आणि बॉल यांच्यामध्ये जवळपास 1 फूट असं अंतर होतं. त्यामुळे तो चेंडू डिक्लेअर मध्ये जाणारा होता दाबा. डिक्लेअर मधली एक धाव सध्या स्कूटर वरती मिळेल. 100 मध्ये धाव संख्या 14 वरती पहिल्या षटकाचा केस सध्या समाप्त आहे. आणि हा सामना दोन्ही संघांसाठी महत्वाचा असेल. बी गटामधून पहिला क्वालिफाय झालेला संघ आपण पाहणार आहोत. पहिला क्वालिफाय झालेला संघ असेल आर्यन स्पोर्ट आणि दुसरा क्वालिफाय संघ कोण होणार. यामध्ये जिंकणार तो सुद्धा होणार आहे क्वालिफायर. पण तुम्हाला कसरत करावी लागेल. तारेवरची कसरत. तुम्हाला फुकट काहीच मिळणार नाहीये. मेहनत करावी लागेल. मेहनतीचं फळ आता दाखवून द्यावं लागेल. पुरता चेंडू अगदी फेकून दिलाय. विस्फोटक चौकार. दोन चेंडूवरती 2 चौकार. हटके फटके. तिसरा चेंडू देखील खेळायचा होता. तिथे क्षेत्ररक्षण घडलं असेल. धाबा रोखला जाते. 2 चेंडूवरती पहिले 2 चौकार. तिसरे चेंडू 1.5 धाव. चौथ्या चेंडूवरती चेंडू फरार. आला चौकार. शांततेचं कारण डिवायडेड चाललेला सामना.
हा फटका, वाह भाई वाह. तुम इसी में मजा करते हो ना, इथेच मजा केली. आधी गेला बोल. अबी तर पहिल्या चेंडूवरती वाजवली एक तशी डबी. नंतर तो चेंडू पुढे एकदा सन्मानपूर्वक अगदी खेळून काढला जातो. सन्मान देखील तुम्हाला करणं गरजेचं असतं. अबीकडे क्षमता राहिली आहे आणि तोच पुढे दाबू. नंतर तो चेंडू पायान फील्ड केलाय. सुंदर क्षेत्र चेंडू ते घडले आणि अबी नाराज आहे. अबी पण असतोय पायान चेंडू अडवला. मी मारला बरोबर होता, अगदी गॅप शॉट फेकला होता, पण तिथे पाय मध्ये आला. नंतर त्या चेंडू वरती बसवलाय चेंडू 4 दाबण्यासाठी. चेंडू हवाई सुंदर प्रतीक ना. प्रतीक. प्रतीकचा पहिलाच बॉल. वे मित्रा एकोणचाळीस धाबा. सरळ बॅटने केला फटका. एक अतिशय सुंदर चालले सध्या. बदनाटी साध्यता आहे. धावसंख्या दहावी समडीच्या दिशेने गुलाबी मार करून अभितचा पहिलाच बॉल आतल्या दिशेने आला. आतल्या दिशेने येणारा चेंडू. अभि सांगतोय की खाली बसा, बसून आडवा. जेव्हा यशरक्षक करत असतो तेव्हा तुम्हाला पायाने
दोन पाय हे एकत्र आणावे लागतात आणि चेस्टवरती चेंडू तुम्हाला घेणं फील करणं म्हणजे बॉडीवरती चेंडू घ्या. दोन चेंडू झालेत आणि त्या दोन चेंडूवरती जर विचार करायला गेला फक्त एकच धाब इथे खर्च केली तर ते धाबांचा श्रीगणेश झुरू झाला असेल. नंतर त्या चेंडू वाईट प्लस एक टोटल 2 धाब्यांसाठी इथे मोजले जाणार आहे. अनविस्फोट संघाचे अभिषेकजी निमरे सर हे सामना जरूर पाहत असणार आहेत. त्यांना म्हणत असेल की माझा संघ जिंकू देत, पण दुसऱ्या साईडला नो बॉलचा इशारा इथे दिला जातोय +1. तर दुसऱ्या साईडला विजय तिथुमक सर देखील म्हणत असेल की माझा संघ जिंकू दे. कोण जिंकणार कोण हरणार थोडं तो समजणार नाही, पण क्रिकेटचा खेळ हा नेहमी जिंकत आलाय. या चेंडूवरती टाकला गेला आणि गोलंदाजीत करताना म्हटला होता की गेला बघ आणि गेलाय. एक चेंडू आणि 2 दिशाने शिवम या षटकातील 2 चेंडू शिल्लक राहिले असेल. तुमची सध्या धावसंख्या स्कोर करण्यामध्ये फक्त नियुक्त अडून राहिली असेल 5 वरती. यावेळी रेल्वेचा बोगद्यातून झाला रेल्वे फोरार 4 धावांसाठी. अनेक रेल्वे तुतारी असेल कोकण कन्या असेल ज्याप्रमाणे बोगद्यातून पास केली तसे तसा चेंडू पार केला गेला. नंतरच्या चेंडूवरती षटक संपल्याचं इशारा. षटक संपल्यानंतर धावसंख्या 9 वरती. पहिल्या षटकाचा केस समाप्त. धावसंख्या 9. 15 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी आता मात्र 31 रनची आवश्यकता असेल. हा फलंदाज खूप महत्वाचा राहिला असेल. ऋषी देणार का आपल्या संघाला खुशी? तोच ऋषी देत नाही. या पहिल्या चेंडूवरती खुशी. मॅच आहे. डिवायडर मध्ये चाललेला सामना कोण जिंकणार कोण हरणार. या चेंडूवरती चेंडू पाठवून दिला जातोय सीमा रेषा पार. चेंडू इथे थोडी पार आउट ऑफ द पार फरार आहे. नंतर त्या चेंडूवर देखील चौकारासाठी विजयजी धुमक सर यांच्या चेहऱ्यावरती एक स्माईल माझे संपूर्ण लक्ष राहिलं असेल. नंतरच्या चेंडूवरती एक रन घेण्याचा प्रयत्न ते सफलपूर्वक दाखवून दिला जातोय. 1च्या मध्ये धावसंख्या 18 वरती आहे. अगदी रेग्युलर रन सामना खेळण्याचा प्रयत्न ते केला जातो. या षटकातील शेवटचा चेंडू शिल्लक राहिले असेल. दुसरं षटक सुद्धा मार्गस्थ आहे. हलक्यातून केला फटका. 9 धाव चेंडू होते. 9ची पूर्णांक आखलेली काय 18 झालेत. 10 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 22 रनची आवश्यकता आहे. गोलंदाजीवरती गोलंदाज दाखल झालाय. पहिल्या चेंडूवरती हुक आहे चेंडू भूक आहे. 4 धावांसाठी 18 रनची आवश्यकता आहे सामना जिंकण्यासाठी. या गोलंदाजावरती तुटून पडावं लागेल. बॅट बॉलचा इशारा होता. नाराजी वेळ ते करावी लागेल. कारण गोलंदाज देखील खेळायला आला. तो देखील आपला खेळ दाखवण्यात जसं तो चौकाराचा खेळ इथे दाखवून दिला जातोय. नेक्स्ट बॉल यावेळी पण पाहिजे असेल. मोठा प्रयत्न करायचा होता. डॉट बॉलचा इशारा. हृदयाचे ठोके वाढत आहेत. हळूहळू पेशंटला ब्रोथ चालला असेल. आणि यानंतर केला फटका. आमने सामने. सूरज 14 रनची आवश्यकता असेल. या षटकातील शेवटचा चेंडू शिल्लक राहिले असेल. 14 रनची आवश्यकता आहे सामना जिंकण्यासाठी. आमने सामने बॉक्स आउट. बोटात मासा अडकला जाळ्यावर.
आणि गोलंदाजी मार करून उद्याचं भविष्य ह्या बक्षीस पात्र फेरीमध्ये दाखल होणाऱ्याचं भविष्य ज्या गोलंदाजाच्या हातामध्ये तो गोलंदाज दाखल झालाय. 5 चेंडू आणि 14 रनची आवश्यकता असेल. पहिला चेंडू लेफ्टन. ओ माय गॉड, हातावरून वाटला लेफ्टन होईल, ऑप्टेड होईल, तिथे फलंदाज फसला. चला लेफ्टन लेफ्टन टन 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 टन. एक मिनिट. 4 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 14 रनची आवश्यकता. लेग ब्रेक थोडस दूर नेला. 4 रनचा इशारा इथे दिला जातोय. तीन चेंडू आणि 10 रनची आवश्यकता आहे. 3 चेंडू आणि 10 रन. प्रेक्षक गॅलरी होते, प्रेक्षकांचा आवाज यायला लागलाय. यावे काय हो, एक दुसरा तर एक तिसरा व्हायचा चौथा नाही, 2च कट टाकतोय. म्हणजे कुठचा टाकला, एक अलिबागचा टाकला, एक बेलबागातला टाकला. तिथे फलंदाज सुटला. नंतर पुढे एकदा यावे करायचं होतं. यावे ऑफ ब्रेकचा प्रयत्न होता. चेंडू पाठवून दिला जातो 4 धावांसाठी आणि फलंदाजाच्या चेहऱ्यावरती एक गोड स्माइल आलंय. एक चेंडू 6 रनची आवश्यकता आहे. व्हाईट प्लस 1 आला व्हाईट प्लस 1 नाही आणि अन्विस्फोट संघ हा क्वालिफायर होतोय.